पापड दे, पापड दे, पापड दे। नमस्कार, मी स्नेहा गाडी। आज मी तुम्हाला तांदळाचे पापड कसे बनवायचे हे दाखवणार आहे। तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। हे मी तांदूळ घेतलेले आहेत। हे तांदूळ जे राशनवर आपल्याला मिळतात तेच आहेत, साधे तांदूळ आहेत। अर्धी वाटी साबुदाणे आहेत। हे तांदूळ मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकत घालणार आहे आणि त्यामध्ये मग साबुदाणे मी मिक्स करून दळायला देणार आहे। अशा प्रकारे हे बघा, मी पीठ हे दळून आणलेलं आहे, साबुदाणे आणि तांदळाचं मिक्स। आता ह्याचे आपण पापड बनवूया। 6-7 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, जिरं, हे सगळं मी लसूण आणि मिरची मी पेस्ट बनवणार आहे आणि जिरं मी स्वतः मिक्सरला लावून बारीक करणार आहे। हे बघा, हे पापडाला लागणारं साहित्य आहे। हे जिरं मी वाटून घेतलंय। हे तीळ आहेत थोडेसे, हे पापड खार आहे आणि लसूण आणि मिरचीचं मी मिरची आणि लसूण मी बारीक वाटून घेतलेली आहे। तर चला मग आपण तांदळाच्या पापडाची रेसिपी करायला सुरुवात करूया। पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये थोडी जिरा पावडर टाकूया, जे मी वाटून तयार केलेली होती ती। 1.5 चमचा मी पापड खार घेतलाय आणि चवीनुसार मी मीठ टाकते। हे बघा, आता मी पीठ टाकते। अशा प्रकारे ढवळून घ्यायचंय। हे घट्ट पण जास्त नाही पाहिजे आणि पातळ पण नाही पाहिजे, असं मीडियम पाहिजे। आता मी परातीत काढून घेतोय।